ह्या मी पाव किलो मिरच्या आणलेल्या आहेत। ह्या मी स्वच्छ धुवून घेतल्या आहेत आणि अशा जाळीवाल्या भांड्यामध्ये त्या सुकवून घेतल्या आहेत। सुकवून घेतल्यात म्हणजे वाऱ्याखाली फक्त त्याच्यातलं पाणी गळू दिलेलं आहे। त्या एकदम आता सुक्या झालेल्या आहेत, उन्हात सुकवायच्या नाही आहेत त्या। त्यानंतर आपण त्या पेपरवर काढून घ्यायचे आहेत। थोडा वेळ पेपरवर काढून त्या निवडून घ्यायच्या। त्याच्यामध्ये ज्या खराब झालेल्या मिरच्या असतील, पानं असतील, ते सर्व काढून घ्यायचे। त्याचबरोबर ज्या पिकत आलेल्या मिरच्या आहेत किंवा थोड्याशा नरम अशा मिरच्या आहेत किंवा अशा तुटलेल्या वगैरे अशा मिरच्या आहेत, त्या आपण वेगळ्या करायच्या आहेत। अशा प्रकारच्या चांगल्या मिरच्या निवडून घ्यायच्या आहेत। ह्या मिरच्या आपण वेगळ्या करून त्या आधी वापरण्यासाठी घ्यायच्या आहेत। मी पाहू शकता या चांगल्या प्रतीच्या मिरच्या मी थोड्या बाजूला काढून घेतलेल्या आहेत। त्याचबरोबर थोड्याशा खराब झालेल्या मिरच्या आहेत, ज्या जास्त काळ टिकू शकणार नाहीत, त्या मिरच्या मी बाजूला काढलेल्या आहेत। या मिरच्या सुद्धा आपण फेकून द्यायच्या नाहीत, त्या मिरच्या आपण सुरुवातीच्या दिवसांमध्ये वापरून घ्यायच्या आहेत। ह्या मिरच्या आपण स्टोअर करून ठेवू। मिरच्या स्टोअर करण्यासाठी मी इथे हे मिठाईचे जे जुने बॉक्स असतात ते वापरलेले आहेत। या बॉक्समध्ये मिरच्या खूप छान राहतात। त्यामध्ये मी टिश्यू पेपर टाकून घेणार आहे। टिश्यू पेपर टाकून झाल्यानंतर या मिरच्या सर्व यामध्ये टाकून घेऊ। आता या मिरच्यांवर सुद्धा आपण एक टिश्यू पेपर टाकून ठेवायचा आहे। त्यानंतर हा बॉक्स बंद करून ठेवून द्यायचा आहे। अशा प्रकारे जर तुम्ही मिरच्या ठेवल्यात तर त्या मिरच्या साधारण 15 ते 20 दिवस खूप छान टिकतात। या मिरच्या सुद्धा आपण फेकून न देता सुरुवातीच्या 2-3 दिवसांमध्ये त्या वापरून घ्यायच्या आहेत। इथे मी आलं घेतलेलं आहे। आलं हे पाव किलो आहे साधारण। आलं जेव्हा आणलं होतं तेव्हा ते असं जॉईंट होतं, ते मी जिथे आपल्याला मळ असेल तिथे ते तोडून ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। सर्व आलं आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। याला जर आपल्याला जास्त दिवस स्टोअर करायचं असेल तर हे आलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे। त्यानंतर अशा प्रकारच्या गाळणीमध्ये ठेवून ते वाऱ्यावर सुकवायचं आहे, उन्हात सुकवायचं नाही आहे। त्यानंतर ते थोडा वेळ आपण न्यूजपेपरवर ठेवून घ्यायचं आहे। हे आलं स्वच्छ धुवून सुकून झालेलं आहे। आता आपण ते अशा प्रकारच्या मिठाईच्या बॉक्समध्ये टाकणार आहोत। त्यानंतर त्यामध्ये टिश्यू पेपर टाकून घेणार आहोत। त्यामध्ये आता आपण आल्याचे तुकडे टाकून घ्यायचे आहेत। अशा प्रकारे जर तुम्ही आलं ठेवलं तर ते जास्तीत जास्त काळ टिकू शकतं। हे आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत। त्याच्यावरही आपण एक टिश्यू पेपर लावून घ्यायचं आहे। टिश्यू पेपर जर ओला झाला तर तो आपण बदलून घ्यायचा आहे। अशा प्रकारे आलं हे फ्रीजमध्ये ठेवायचं, ते 10 ते 15 दिवस खूप चांगलं टिकतं। जर आपल्याकडे असे मिठाईचे बॉक्स नसतील तर आपण प्लॅस्टिकचं कंटेनर सुद्धा वापरू शकतो। यामध्ये टिश्यू पेपर टाकून घ्यायचं आहे, स्वच्छ करायचं आधी ते, त्यानंतर टिश्यू पेपर टाकून घ्यायचं आहे, त्यामध्ये मिरची किंवा आलं ठेवायचं आहे, त्यानंतर त्यामध्ये परत टिश्यू पेपर ठेवून ते बंद करून ठेवायचे। बरीच जण मिरच्या टिकण्यासाठी त्याचे देठ काढून ठेवतात, पण मी ज्या प्रकारे तुम्हाला मिरची कशी ठेवायची हे दाखवली आहे त्याप्रमाणे जर तुम्ही ठेवली तर मिरची खराब होणार नाही, देठही काढायची काही गरज नाही आहे। अशा प्रकारे जर तुम्ही हा मसाला स्टोअर केला तर तुम्हाला एक तर तो जास्त दिवस टिकतो, त्याचप्रमाणे तो तुम्हाला दररोज धुवून घेण्याचा त्रासही वाचतो। एकदा हे नक्की करून पहा। माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.